नमस्कार विद्यार्थ्यांनो, आता आपण सराव संच 4.1 मधील पुढील उदाहरणं म्हणजेच उदाहरण क्रमांक 5 आणि 6 पाहूया। प्रश्न क्रमांक 5 मध्ये आपल्याला गुणोत्तराचे शतमानात रूपांतर करायचे आहे। गुणोत्तराचे शतमानात रूपांतर अशा प्रकारचा प्रश्न आहे। यातील पहिला उपजो आकडा आहे तो 15/25 असा आहे, म्हणजेच 15/25। आता या ठिकाणी शतमानात रूपांतर म्हणजे छेद 100 करणं। मग 100 छेद करण्यासाठी आपल्याला 25 ला 4 ने गुणल्यानंतर तो छेद 100 होणार आहे। मग जर छेदाला 4 ने गुणलं तर अंशाला पण आपल्याला 4 नेच गुणावं लागेल। मग 15 चौक 60 आणि 25 चौक 100 असेल, याचंच रूपांतर 60% असं होईल। त्यानंतर त्याचे दुसरं उदाहरण आहे 47/50। इथं छेद जो 50 आहे त्याचं 100 मध्ये रूपांतर करण्यासाठी काय करावं लागेल? 50 ला 2 ने गुणावं लागेल, म्हणजे 50 गुणिले 2। मग 47 ला सुद्धा 2 ने गुणावं लागेल। 47 दुने 94 आणि 50 दुने 100 म्हणजे झाले 94%। त्यानंतर तिसऱ्या ह्याच्यात 7/10, तिसऱ्या उदाहरणात 7/10 असेल। मग छेद 100 करण्यासाठी 10 ला कितीने गुणावं लागेल? 10 ने, म्हणजे 10 गुणिले 10 आणि 7 गुणिले 10, 7 गुणिले सुद्धा 10, उत्तर येईल 70/100 बरोबर 70% असेल। आता चौथ्या गणितामध्ये 546/600 असा आहे, छेद 600। या ठिकाणी आता गुणून आपल्याला छेद 100 आणता येणार नाही, मग भागून छेद 100 आणावं लागेल। 600 ला जर आपण 6 ने भागलं तर छेद 100 होतो। मग 546 ला सुद्धा 6 ने भागावं लागेल, याचं उत्तर छेदात 100 येईल आणि याचं उत्तर 91 भागाकाराचं येईल, म्हणजे शेकडा किती झाले? 91%। आणि आता याच्या पुढचं जे 5वं गणित आहे ते स्वतंत्र मांडतो वरती। यातील जे 5वं गणित आहे ते 7/16। आता 16 हा छेद असा आहे की त्याला कितीनेही गुणलं आणि भागलं तरी छेद 100 मध्ये रूपांतरित होणार नाही। मग अशा वेळी काय करायचं? जेव्हा गुणून किंवा भागून छेद 100 होणार नसतो, अशा वेळी आपल्याला 16 गुणिले 100/16 न गुणल्यावर तशा प्रकारे आपल्याला रूपांतर करता येतं, कारण या 16ला ही 16 जातील आणि छेदात उरेल फक्त 100, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला। मग अंशातील 7ला सुद्धा 100/16 ने गुणावं लागेल। आता इथं छेद 100 बनला, पण इथं जो हा अख्खा अंश आहे तो 700/16 बनेल आणि 700/16चं आपल्याला दशांश पूर्णांकात रूपांतर करावं लागेल। 700 ला 16 ने भागलं, 16 चौक 64 उरले 6, 6 वर 0 घेतला 60 झाले, 16 त्रिक 48 उरले 12, 12 वर नसताना 0 घेतला, 16 7 112 उरले 8, 0 घेतला आणि 16 85 43.75 छेद 100 आलं, म्हणजे 43.75% असं होईल। कळलं हे गणित? आता 6व्या उदाहरणापासून शाब्दिक उदाहरणं सुरू होतात। 6वं उदाहरण बघूया। आभा आणि तिची आई यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर आहे 2:5। आभाच्या जन्माच्या वेळी तिच्या आईचे वय 27 वर्षे होते, तर आभा आणि तिची आई यांची आजची वये काढा। आता उदाहरणात दिलेली जी माहिती आहे ती आपण सुरुवातीला अशा प्रकारे लिहूया। आभाचे वय छेद तिच्या आईचे वय, बरोबर 2/5। आता 2 वर्ष आणि 5 वर्ष अशी काही वय नसतात आणि म्हणून या वयांचं किंवा 2/5 हे संक्षिप्त रूप आहे। मोठ्या प्रमाणात जे रूप आहे ते कितीने तरी गुणलेलं असेल। ही जी गुणोत्तराची समानपट आहे ती आपल्याला माहीत नाही, म्हणून या गुणोत्तराची समानपट x मानू। म्हणून आभाचे आजचे वय
2x वर्ष व तिच्या आईचे आजचे वय 5x वर्ष होईल. म्हणून आभाच्या जन्माच्या वेळी आईचे वय बघा, कोणत्याही आईचं वय तिच्या मुलाच्या जन्माच्या वेळी काढताना आईचं आजचं वय वजा तिच्या मुलाचं आजचं वय असं करावं लागतं. मग आईचं आजचं वय 5x वर्ष आणि आभाच्या आजचे वय 2x वर्ष. या सूत्रानुसार आईचं जन्माच्या वेळी आभाच्या जन्माच्या वेळी आईचं असणार वय, पण आईचं वय होतं 27 वर्ष बरोबर. आता 5x वजा 2x बरोबर 3x आणि मग 27/3 बरोबर x, 9 बरोबर x आले. x ची किंमत 9 आली. म्हणून आभाचे आजचे वय बरोबर 2x बरोबर 2 गुणिले 9 बरोबर 18 वर्षे आणि आईचं आजचं वय बरोबर 5x बरोबर 5 गुणिले 9 बरोबर 45 वर्षे.